શાદા શહેરમાં भेटणं नवजात बाळकनं मृतदेह पूर्ण शादाમાં ખળબળ ઉડે છે। માહિતી અનુસાર શાદા શહેરનો પટેલ રેસિડેન્સી જોડે એક ટપરી છે તટે એક બાળકનો મૃતદેહ भेटणं आणि ती घटना पूर्ण शादाમાં पसरता જ गर्दी तडे देखणारसनी गर्दी तडे जमा होईनी आणि तेनामुळे ट्राफिकनी समस्या सुद्धा होईनी आणि एक जागृत नागरिकनी पोलिससले फोन करा आणि शादा शहरना पोलीस सुद्धा तत्काळ घटनास्थळावर पोहोचणार आणि तेसनी देखीसनी घटना देखीसनी तेसनी आरोग्य विभागले सुद्धा माहिती देणे आणि आरोग्य विभागनं पथक सुद्धा तटे पोहोचणार आणि तेसनी योग्य दिशामा कार्य करी। एका अशा बी काय घटना होतस की नवजात बाळक असले असं जे लोक कोठे बी सोडी देतस तसले जरी वाढत नाही लाव नाही तर मग जन्मत कसाले देतस तर अशा घटना नाही व्हायला पाहिजे। शादा पोलिससनी पंचनामा करीसनी मृतदेह तेसना ताबाમાં લેલ છે आणि सीसीटीव्ही કેમેરાના આધારસર યોગ્ય દિશામાં તપાસ ચાલુ છે જેને કરીસની જે પણ ઘટનાના માગે જે પણ સત્યતા હોય ती बाहेर निघी आणि पुढली तपास તેના માધ્યમથી કેમેરા सीसीटीव्ही કેમેરાના માધ્યમથી ચાલુ છે। धन्यवाद। मना खानदेश, शहादा।